कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। बेकायदेशीर फातराकवारी बंद करूक शिर्शी तहसीलदार वेळ काढते असा। शिर्शीत खूप प्रमाणात फातराकवारी चलतात, पण आपणायल क्वारी मात्र बंद कन दंड घायल म्हण जिल्हा पंचायतीचे माजी सदस्य चंद्रप्पा चेन्नैया हेमी सांगले। कारवार शहराच्या पत्रिका भवनात प्रेस मीटिंग कन उलयले चंद्रप्पा राजकारणाच्या दबावान तहसीलदारान आपल्या क्वारीचेर धाड घान बंद केला आणि इतर क्वारी विरुद्ध कितेत क्रम घेईल ना। आपणाली चूक आशिल्ली तेका आपूण दंड भरला, पण सगळो कानून माझ खातीर तितलोच ना न्ही। एकेकल्याक एक एक कानून आसा, कानून सगळ्याक एकच न्ही, तर सगळ्या फातराकवारी बंद करूंक जाय। तहसीलदाराक विचारल्यार वेळ येईल तेन्ना धाड घालतले अशें उत्तर दितात। उत्तर कन्नड जिल्ह्यात फातराकवारी बेकायदेशीर चलतात, तर सगळे फातराकवारी बंद करूंक जाय म्हण तेमी सांगले। ಮೊನ್ನೆ 26 ತಾರೀಕು 9ನೇ ತಿಂಗಳ ಕೆಂಪುಕೆರೆ ಕಲ್ಲಿನ ಒಂದು ಪ್ರಕರಣವನ್ನು ಮಾನ್ಯ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಶಿರ್ಷಿ ಅವರು ನಮ್ಮ ಜಾಗಕ್ಕೆ ಬಂದು ಪ್ರಕರಣವನ್ನು ದಾಖಲು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಹಾಗೆ ನಾನು ಕಲ್ಲು ತಡೆದಿದ್ದು ತಪ್ಪು ಎಂದು ನನ್ನ ಗಾಡಿಯನ್ನೆಲ್ಲ ತಗೊಂಡು ಸೀಲ್ ಮಾಡಿ 25,000 ರೂಪಾಯಿ ದಂಡ ಕೂಡ ಹಾಕಿರ್ತಾರೆ। ನಾನು ನನಗೆ ತಿಳಿದ ಮಟ್ಟಿಗಷ್ಟು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಜೊತೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೆ। ಸ್ವಾಮಿ, ಕಲ್ಲು ತೆಗೆಯುವಂಥ ದಂಡ ಈಗಿಂದ ಸುಮಾರು 30, 40, 50 ವರ್ಷಗಳು ಹಿಂದಿದ್ದು। सांप्रदायिक अंतर्देशीय नुस्तेमारूक सरकार संपूर्ण प्रोत्साहन दिता म्हण मच्छीमार खात्याचे मंत्री एस अंगार हेमी सांगले। बेंगळूरच्या विकास सौदात ब्रेस्ताराक अंतर्देशीय नुस्तेमारचे समस्ये बद्दल मंत्री, आमदार, नुस्तेकार संघटनेचे प्रमुखाबरोबर सभा कन अंगार हेमी उलयले। सांप्रदायिक पद्धतीन नुस्तेमान आपले जीवन करच्या नुस्तेकाराक आणि अंतर्देशीय मच्छीमाराक सरकार प्रोत्साहन दिता म्हण तेमी सांगले। अंतर्देशीय मच्छीमार करचे नुस्तेकारान आपल्या प्रदेशात संघटन कन पंगड करूक जाय, त्यांना सरकाराच्यान सवलत वितरण करूक अनुकूलता जाता आणि नुस्त्याचे उत्पन्नाक बाजार दिवक सोपे जाता अशें तेमी सांगले। केंद्र सरकारान जलसंरक्षण आणि देखभाल खातीर खूब इतली योजना कार्यरूपाक हाडलात। तालुका स्तरात कामगारीकन योजनेचो फायदो घेवंक जाय म्हण तालुका पंचायतीचे ईओ प्रवीण बी कट्टी हेमी सांगले। महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण उद्योग खात्री योजनेचे जलसंजीवनी कार्यक्रम हेतू जिओ स्पेशल टेक्निक उपयोग कन नैसर्गिक संपत्तीचे देखभाल कामाचे अनुष्ठाना बद्दल 2 दिवसाचे कार्यशाळा सुरुवात कन तेमी उलयले। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघरात पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया। नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात, त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। जोयडा तालुक्याच्या अखैती ग्रामपंचायती भागात येवचे तिन्ही घाट बरलकूर हांगा 15 दिवसात 15 पेक्षा जास्त गरवाले मरण झाले। तेजेन गरव पोशिल्ले शेतकार भिलात आणि पशुवैद्या बद्दल नाराजगी व्यक्त केलात। गरव मरचे बद्दल पशुवैद्याधिकारीक फोन कॉल केल्यार बी पशुवैद्याधिकारीन ह्या भागात फिन सुद्धा पळयली ना। तेमगेल्या दुर्लक्षान गरवा मरण पावतात। पोशील जनावरां कितें बी जाल्यार आपल्याक माहिती दिया, ताबडतोब जाग्यार येवन तपास करता असो ग्रामसभेत भरवसो दिल्लो वैद्याधिकारी आता गरज आशिल्ली तेन्ना दुर्लक्ष करता अशें स्थानिक लोकांन आरोप केला।
बसली की उठली जीव जाताना अर्धोन मेले 2 दिवस अर्धोन एवढी गोरवा मेली तुमची? आता माझी एक मेला, माझी 3 मेले, माझी 2, तुझी 2 आणि तुझी 4. टोटल एक 15 तर मेली बघ. केवढे दिवस झाले? आता 13 दिवस झाले. 15-20 दिवस तर झाले बघ. गाव बरोलकोड आखिर पंचायत जाऊन येलो 2 दिवस जाऊन यायला मी. बघल्या दवाखाना बंद. बेंगलोर सगळं फोन केलो आम्ही. बेंगलोर असं फोन केला. तिथल्यान मागे तिकडून सांगल्यानंतर जगडपासून कंपाऊंडर एक कसं बघतात त्यांना इंजेक्शन करतात आणि जातात. डॉक्टर वटच येऊ ना तो जगडवरचा पोराक धाडून दिला एक दिवस. शुक्रवार माझे एक दिवस आठवड्यात आम्ही फोन करून करून किचलो. आठवड्यात एक दिवस शुक्रवार एक दिवस शुक्रवार पत्तो ना शनिवारी गाडी पडले येतो आम्ही गाडी गाडीचे पेट्रोल चार्ज देतात येतो असे म्हणतात. आता ती मेल्ली गोरवा काय केल्यात? आता थोडे खड्डे काढून पुरले आणि जंगलात राहिलेले जंगलात काही गावगणच काय नाही बसला बसून राहिले गावकडे. आयज येतक न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.